यशकडे जाईल. हर्ष 3 वर्ष नक्कीच जीपीएल खेळण्यासाठी प्रयत्न करत होतास, परंतु येणं पॉसिबल नव्हतं, परंतु 4थ्या वर्षामध्ये येताना दिसतोयस. नाणेफेक फ्रेंड्सच्या बाजूने गेल्यानंतर क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. फलंदाजीसाठी आमंत्रण केलं. 5 षटकांचा सामना असेल. काय स्ट्रॅटेजी असेल तुमची? 50-60 धावांची स्ट्रॅटेजी असेल. ओके. आणि या नियोजनाबद्दल काय बनशील? नियोजन चांगलं आहे, एक नंबर. धन्यवाद. दोन्ही संघांसाठी शुभेच्छा असतील. नक्कीच नाणेफेक जाते फ्रेंड्स गणपतीपुळेच्या बाजूने. प्रथम तर स्वीकारले क्षेत्ररक्षण, राष्ट्रगीत होईल, त्यानंतर सामन्याला सुरुवात केली जाईल. धन्यवाद. गणमन अधिनायक जय हे. पुढे सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट. नाणेफेक जिंकल्यानंतर पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. कालची रजनी पाहिली होती, 90 धावा उभारल्या जात होत्या, तर तेच देखील केल्या जात होत्या. पहिल्यांदा नाणेगोल जिंकली. सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट. आदिष्टी बॉईज शिरगाव आणि फ्रेंड्स गणपतीपुळे या दोन संघांमध्ये आजच्या रजनीतील सामना क्रमांक 1 महत्वपूर्ण चालणारी लढत. आणि दोन्ही संघ आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये येऊ द्या. दोन्ही संघ आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये येऊ द्या. आणि
हॅलो. चंडिका मित्रमंडळ गणपती मानेवाडी आयोजित गणपती प्रीमियर लीग GPL या स्पर्धेचा 6वा पर्व आणि 6व्या पर्वातील दुसरी रजनी आणि दुसऱ्या रजनीतील पहिला सामना थोड्याच वेळात आपल्या समोर पाहायला मिळेल. तो फ्रेंड्स गणपती विरुद्ध आदिष्टी बॉयज या दोन संघांदरम्यान पाहायला मिळेल. नाणेफेक जिंकत प्रथम फ्रेंड्स गणपती संघाने क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय आदिष्टी बॉयज या संघाला. विचार केला या 5 पर्वांचा तर फ्रेंड्स गणपती संघाने हाच संघ आहे ज्या संघाने पहिलं पर्व आणि दुसऱ्या पर्वावरती आपला नाव कोरवलं होतं. तोच फ्रेंड्स गणपती संघ. त्यानंतर मात्र 3 पर्व कुठेतरी अपयशी ठरला. पाहूया या 6व्या पर्वामध्ये कशा प्रकारे सुरुवात करेल. विचार केला या GPLचा तर GPL ची सुरुवात याच मैदानावरती झाली होती. पहिलं पर्व याच मैदानावरती झालं होतं. त्या पहिल्या पर्वाचा विजेता ठरला होता तो फ्रेंड्स गणपती संघ. त्यानंतर ही स्पर्धा मात्र 2 वर्ष एका वेगळ्या ग्राउंड वरती होती. त्यानंतर पुन्हा 2 वर्ष वेगळ्या ग्राउंड वरती होती. परंतु 6व्या पर्वामध्ये ही स्पर्धा पुन्हा एकदा त्याच ग्राउंड वरती आली ज्या ग्राउंड वरती GPL ची सुरुवात झाली होती. या 6व्या पर्वामध्ये पाहूया या स्पर्धेची आजची दुसरी रजनी आणि दुसऱ्या रजनीमध्ये कोणता संघ आज टॉप 4 मध्ये प्रवेश करेल. कालच्या दिवसाचा विचार केला तर BBC भुतेवाडी सुशील भुते बबन भुते यांचा संघ टॉप 4 मध्ये गेलाय. पाहूया दुसऱ्या दिवसामध्ये कोणता संघ टॉप 4 मध्ये पाहायला मिळतो. हॅलो. फ्रेंड्स गणपती आणि आदिष्टी बॉयज आणि त्यानंतर असलेला तिसरा संघ. तिन्ही संघ कर्णधार आणि खेळाडू संघ मालक लक्षात घ्यायचंय. सामना 5 षटकांचा असेल. सूचनेकडे तिन्ही संघांनी लक्ष द्यायचंय. फ्रेंड्स गणपती आदिष्टी बॉयज आणि सुकाई स्पोर्ट तिन्ही संघाने सूचनेकडे लक्ष द्यायचंय. सामना 5 षटकांचा आहे. 5 षटकामधील पहिली 4 षटकं आपल्याला 15 मिनिटांमध्ये संपवायची आहेत. जर आपण 4 षटकं 15 मिनिटांमध्ये संपवली नाहीत तर शेवटच्या षटकामध्ये आपल्याला एक प्लेअर आतमध्ये आणावा लागेल. याची आज खेळणाऱ्या तिन्ही संघाने नोंद घ्यायची आहे. पहिली 4 षटकं तुम्हाला 15 मिनिटांमध्ये संपवायची आहेतच. हॅलो. दरम्यान सलामी जोडी पाहायला मिळते. डावकुरा फलंदाज आणि नॉन स्ट्राईक एंडला निशांत कसबेकर. सलामीची जोडी पाहायला मिळते. स्ट्राईक एंडला
मोईन तर नॉन स्ट्राईक एंडला पाहायला मिळतोय तो निशांत कसबे करता गोलंदाजीसाठी. मनोज वैयक्तिक पहिलं सांगाडून दुसरा षटक पहिलं षटक घेऊन दरम्यान सामन्याला सुरुवात होत आहे. पंच पंकज खेऊर आणि प्रशांत भुते. युट्यूबच्या माध्यमातून जोडला गेलेला सर्व प्रेक्षकांचं हार्दिक असं स्वागत. पहिला चेंडू इथे कुठे टप्पा पडल्यानंतर खाली राहिला आलेली बाई सुरुवात. एक धाव या एका धावेने संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा होतोय तो आदिष्टी बॉयज या संघाचा. पुढचा चेंडू अप कटर होता, बॅकफुटला जाऊन चांगला पंच पाहायला मिळाला आणि आलेल्या हा 4 धावा पाहायला मिळतात. पहिला चौकार पाहायला मिळतो, एक चांगला फटका पाहायला मिळाला. बॅकफुटला गेला, पंच केला त्याला, मात्र लेग साइडच्या दिशेने 4 धावा पाहायला मिळाला. डावखुरा फलंदाज पुन्हा एकदा पुढचा चेंडू तावाचा खरोखर सुंदर फटका पाहायला मिळतो. चांगल्या प्रकारे पंच केला, बॉलरच्या डोक्यावरून 4 धावेसाठी पाठवला. आता मात्र लागोपाठचा दुसरा चौकार पाहायला मिळतोय तो मोईनच्या बॅटमधून. मनोज पुढचा चेंडू राईट राऊंड विकेट. आता मात्र कुठेतरी दिशा इन गोलंदाजी पाहायला मिळते. दंडित केलं जातंय गोलंदाजाला. पहिले 2 चेंडूंवरती चौकार आले, त्याचा कुठेतरी दबाव इथे मनोजवरती पाहायला मिळाला, कारण आलेला वाईट चेंडू पाहायला मिळाला. अतिरिक्त धाव संघाच्या धावसंख्येत जोडली जाईल. धावसंख्या जाऊन पोहोचते ती दुहेरी आकड्यावरती 10 या आकड्यावरती. पहिल्या षटकाचा खेळ चालू असताना मनोज पुन्हा एकदा पुढचा चेंडू. तर मात्र चांगला फटका पाहायला मिळाला, परंतु सुंदर क्षेत्ररक्षण तिथे कव्हरच्या क्षेत्रामध्ये पाहायला मिळत आहे. आता मात्र निर्धाव चेंडू, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. आता मात्र मनोज कडून पुढचा चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा दंडित केलं जात आहे. कुठेतरी 2 चौकारांचा दबाव पाहायला मिळतो का असं वाटतंय मनोज वरती, कारण 2 चेंडू आतापर्यंत अवांतर हाताळले आहेत. नक्कीच तरी इथे जे प्रेक्षक युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी असेल. चॅट बॉक्स मध्ये जायचंय, या स्पर्धेविषयी आपली चांगली कमेंट करायची. नक्कीच तरी 4 भाग्यवान विजेते आजच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळते. खरोखर सुंदर फटका, एक नेत्रदीपक फटका पाहायला मिळाला. चांगल्या प्रकारे पंच केला. या 4 धावा या षटकाचा विचार केला तर तिसरा चौकार पाहायला मिळतोय तो मोईनच्या बॅटमधून. का आपल्याला या संघामध्ये घेतलंय त्याचा उत्तर पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळतंय. आता मात्र ब्लॉक हॉलला चेंडू होता, आता मात्र निर्धाव चेंडू पाहायला मिळते. दरम्यान षटकाची समाप्ती होते. पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाखेर धावफलकावरती धावा आहेत त्या 15 धावा. चांगली सुरुवात मी म्हणेन इथे पाहायला मिळते ती आदिष्टी बॉयज संघाची. नाणेफेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजी करत असताना 15 धावा पाहूया. दुसरं गोल्डन षटक आहे. या षटकामध्ये जेवढ्या धावा होतील तेवढ्या दुप्पट होतील. जर विकेट गेली तर 5 धावा मायनस होतील. पाहूया कोणत्या गोलंदाजावरती या महत्वपूर्ण षटकामध्ये विश्वास दाखवला जातो. धन्यवाद डीजे. दरम्यान गोल्डन षटकासाठी विश्वास दाखवला गेलाय तो मॅन फ्रॉम पडवे युसुफ पसगावकर. समोर आहे निशांत हॅलो हॅलो कसबेकर. निवंडी गावचे पोलीस पाटील नितीनजी मैंगडे यांनी मंचावरती यायचं आणि असं नसतं व्हायचं. त्यानंतर आमचे मित्र अनुपजी नलावडे यांनी देखील मंचावरती येऊन असं नसतं व्हायचंय. पाहूया गोल्डन षटकातील पहिला चेंडू, लॉलीपॉप चेंडू. ही कुठेतरी खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. या 4 धावा नसतील तर या 8 धावा असतील. 4+4 बोनस अशा एकूण 8 धावा पाहायला मिळतात, कारण हे षटक महत्वपूर्ण असतील. जेवढ्या धावा येतील तेवढ्या धावा दुप्पट होतील, परंतु जर विकेट गेली तर 5 धावा मायनस असतील. एकाला नफा तर एकाला तोटा. पाहूया कोणाला नफा होतो की आदिष्टी बॉयजला तोटा होतो या षटकाचा. पुढचा चेंडू राईट अप राऊंड विकेट. मात्र इथे पंच करण्याचा प्रयत्न, चांगला लेग कटर ऑफ कटर गोलंदाजी पाहायला मिळते आहे. नक्कीच तरी विचार केला या खेळाडूचा. नक्कीच या संघामध्ये खेळताना पाहायला मिळाला जीपीएल मध्ये हा खेळाडू. मात्र बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न. 2+2 बोनस अशा एकूण 4 धावा या चेंडूवरती पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा पुढचा चेंडू. आता मात्र बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे तिथे. क्षेत्ररक्षकाकडून आलेल्या 4 धावा म्हणजे या 8 धावा असतील.
गोल्डन षटकातील काही चेंडू शिल्लक असताना युसुफ पुढचा चेंडू मात्र इथे झेल सोडलाय असं वाटतंय. स्लिप मध्ये असणारा क्षेत्ररक्षक बॅटची कडा घेतली होती. अनपेक्षित उसळी मिळाली होती या चेंडूने बॅटची कडा घेतली आणि फर्स्ट स्लिप मध्ये असलेला क्षेत्ररक्षक त्याच्याकडून कुठेतरी हा झेल सुटला. 5 धावा नक्कीच मायनस झाल्या असत्या इथे आदिष्टी बॉयज संघाच्या. आणि एक जीवदान कुणाला मिळालंय तर निशांत कसबेकरला हे जीवदान मिळालंय. एक चांगला फलंदाज आहे त्याला मिळालेलं हे जीवदान. कितपत फायदा उठवेल या जीवदानाचा हे पाहावं लागेल. समोर युसुफ सारखा एक चांगला गोलंदाज असताना नक्कीच तरी विश्वास दाखवला होता षटकामध्ये त्याचा. इथे बॅकफुट पंच केला. 4 धावा. या 4 धावा नसून 8 धावा. दरम्यान षटक संपतायत. 2 षटकं संपतायत. 2 षटकाखेर धावफलकावरती धावा आहेत त्या 43 धावा. या षटकाचा विचार केला तर या षटकामध्ये 43 धावा 43 14 धावा प्लस बोनस 14 अशा एकूण 28 धावा या षटकामध्ये आल्या. पाहूया 15 मिनिटांमध्ये आपल्याला 4 षटकं संपवायचे आहेत. संदेशजी पावसकर यांनी देखील मंचावर यायचं. तसेच निवेंडेगावचे पोलीस पाटील नितीनजी माईंगडे यांनी देखील मंचावर यायचं. वैयक्तिक पहिलं संघाकडून तिसरा षटक विश्वास दाखवला जातोय तो साई देवरुखकर वरती. पहिल्या 2 षटकांचा विचार केला तर 43 धावा आल्या. कुठेतरी वैयक्तिक 12 धावसंख्येवरती खेळतोय डावखुरा फलंदाज मोईन. 3 चौकार पाहायला मिळाले होते. ते मात्र बॅटची कडा घेतली. चांगलं यष्टीरक्षण यष्ट्यांच्या पाठीमागे पाहायला मिळतंय. 1 धाव नक्कीच तरी आपल्या संघासाठी इथे वाचवली. चांगली सुरुवात या तिसऱ्या षटकामध्ये पाहायला मिळते ती साईकडून पाहायला मिळते. राईट आर्म राऊंड विकेट गोलंदाजी करत असताना मात्र कुठेतरी दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळते. दंडित केलं जातंय. पंचांकडून आलेली अतिरिक्त धाव संघाच्या धावसंख्येत जोडली जाईल. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 44 आकड्यावर. आता मात्र इथे कुठेतरी नक्कीच तरी यष्टीचित होऊ शकला असता परंतु कुठेतरी खराब यष्टीरक्षण पाहायला मिळालं. जर तत्परतेने यष्टीरक्षण केलं असतं नक्कीच फलंदाज बाद होऊ शकला असता परंतु कुठेतरी फलंदाज सेफ राहिला. इथे एक जीवदान नक्कीच तरी मी म्हणेन तर इथे मोईनला मिळतंय कारण खूप टाइम क्रीजच्या बाहेर होता. साई या षटकातील पुढचा चेंडू असेल. मात्र एक चांगला रॅपिड फटका पाहायला मिळतोय. तिथे आलेल्या 4 धावा संघाच्या धावसंख्येत जोडल्या जातील. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 48 या आकड्यावर. बिनबाद 48 अशी धावसंख्या आदिष्टी बॉयज या संघाची असेल. मात्र खरोखर एक सुंदर फटका पाहायला मिळाला. आखूड टप्प्याचा चेंडू होता. चांगल्या प्रकारे पंच केला. दरम्यान संघाचा अर्धशतक फलकावरती लागतंय. सलामीची जोडी नक्कीच तरी धावसंख्येचा विचार केला तर 52 धावा धावफलकावरती. नो लॉस 52. कोणती विकेट गेली नाही. चांगली सलामी इथे पाहायला मिळते ती आदिष्टी बॉयज या संघाकडून आपल्या संघासाठी. पुढचा चेंडू असेल साईचा. मात्र फुल टॉस त्याचा समाचार घेतला. 4 धावा. कुठेतरी खराब गोलंदाजी पाहायला मिळते. चांगली फटकेबाजी इथे आदिष्टी बॉयज संघाकडून पाहायला मिळते. प्रत्येक चेंडूवरती धावा जमा करण्याचा इथे मानस पाहायला मिळतोय तो दोन्ही फलंदाजाचा. मोईन पुढचा चेंडू असेल साईचा. पुन्हा एकदा बॅकफुट पंच पाहायला मिळाला आणि या 4 धावा पाहायला मिळत आहेत. दरम्यान षटकाची सांगता होते 3 षटकं संपतायत. 3 षटका अखेर धावफलकावरती 60 धावा. बिनबाद 60 धावा. या षटकाचा विचार केला तर या षटकामध्ये 17 धावा आल्या.
धन्यवाद डीजे. दरम्यान चौथा षटक घेऊन आलाय तो सयान आलाय. समोर असेल तो निशांत. वैयक्तिक 14 या धावसंख्येवरती खेळतोय तो निशांत. चौथ्या षटकामध्ये इथे सयान पाहायला मिळतोय. 3 षटकाखेर 60 धावा. पहिला चेंडू इथे मात्र वाईट चेंडू +1 अशा एकूण 2 धावा पाहायला मिळतात. खराब गोलंदाजी पाहायला मिळते इथे. 5 षटकांचा विचार केला नक्कीच तरी या मैदानाचा विचार केला कालच्या दिवसात तर 80 ते 90 धावा आपल्याला होताना पाहायला मिळाल्या. त्या धावा नक्कीच तरी निर्णायक ठरतील. पाहूया कितपर्यंत मजल मारेल इथे आदिष्टी बॉयज हा संघ. नाणेफेक हारल्यानंतर प्रथम फलंदाजी करत असताना बॅकफूट पंच पाहायला मिळतो आणि या 4 धावा पाहायला मिळतात. सुंदर फलंदाजी पाहायला मिळते निशांत कसबेकर याच्याकडून. एकदा सयान मात्र इथे 1 धाव पाहायला मिळते. एक चोरटी धाव पाहायला मिळते. स्ट्राईक हँडला आलाय तो डावखुरा फलंदाज मोईन आलाय जो वैयक्तिक 28 या धावसंख्येवरती खेळताना पाहायला मिळतोय. कालच्या दिवसाचा विचार केला तर काल 2 फलंदाजांनी अर्धशतक झळकावले. त्यामध्ये मयूर नागलेने 2 वेळा अर्धशतक झळकावलं. कालच्या दिवसाचा विचार केला तर 3 अर्धशतक पाहायला मिळाली. त्यामध्ये 2 मयूर नागलेची होती तर 1 ओमकार केदार याचं होतं. पुन्हा एकदा डावाला सुरुवात होते. सयान पुढचा चेंडू असेल. डावखुरा फलंदाज इथे मोईन पाहायला मिळतोय जो वैयक्तिक 28 या धावसंख्येवरती खेळताना पाहायला मिळतोय. चांगला चेंडू परंतु यष्टीरक्षकाची इथे साथ लाभत नाही. आलेली 22 स्वरूपात 1 धाव पाहायला मिळते. धावसंख्येचा विचार केला तर धाव 68 धावा बिनबाद 68 धावा. चांगली सुरुवात सलामीच्या जोडीने इथे केले आदिष्टी बॉयज या संघाने. बॅकफुटला जाऊन बॅकफुट पंच खरोखर सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते. 4 धावा अकुल टप्प्याची गोलंदाजी होते. नक्कीच तरी बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा चांगला प्रयत्न पाहायला मिळतोय आणि वारंवार चेंडू जातोय तो सीमारेषा पलीकडे. 4 धावेसाठी सयान राईट आर्म राऊंड विकेट गोलंदाजी करत असताना पुन्हा एकदा बॅकफुट पंच आणि इथे खरोखर सुंदर झेल पाहायला मिळतोय तो आणि बाद होतोय. पहिला धक्का बसतोय इथे आदिष्टी बॉयज या संघाला. चिन्मय कडून एक चांगला झेल पाहायला मिळाला. नवीन फलंदाज वन डाऊनच्या स्वरूपात पाहायला मिळतोय तो. नवीन फलंदाज निखिल सारंग मॅन फ्रॉम रत्नागिरी. एक आयकॉन बाद झाला. त्याची जागा घेण्यासाठी दुसरा आयकॉन पाहायला मिळतोय तो निखिल सारंग. आदिष्टी बॉय संघाचा विचार केला तर आयकॉन म्हणून आहे तो मोईन आणि निखिल सारंग पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू असेल बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न. निर्धाव चेंडू दरम्यान षटकाची सांगता होते. हॅलो, इथे आपण आपल्या मंचावरती उपस्थित झालेत अनुपजी नलावडे यांचा इथे आपण गुलाब पुष्प देऊन स्वागत करतोय. आर्यनजी माने यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत करायचं. धावसंख्या होती ती 72 धावा. 14.40 मिनिटांमध्ये ही 4 षटक कंप्लीट केले. कोणती पेनल्टी नसेल इथे. त्यानंतर निमंडी गावचे पोलीस पाटील नितीनजी माईगड यांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जातं. तसेच आमचे मित्र संदजी पावसकर यांचं देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जात आहे. शेवटचा षटक आहे. बॅटिंग पॉवर प्ले असेल. एक खेळाडू फक्त. वैयक्तिक दुसरं संघाकडून शेवटचा आणि निर्णायक षटक घेऊन पुन्हा एकदा युसुफ
मजगावकर इथे चांगला चेंडू होता परंतु यष्टीरक्षकाची साथ लाभत नाही. आलेली 22 स्वरूपात एक धाव पाहायला मिळते. धावा झाल्या त्या 73 धावा, एक गडी बाद 73. शेवटचा षटक आहे, पाहूया शेवटच्या षटकात 5 चेंडू शिल्लक किती धावांपर्यंत मजल मारेल. इथे मात्र चांगलं यष्टीरक्षण आत्ता मात्र पाहायला मिळते आहे आणि सलामीची जोडी मात्र आता तंबूच्या आसऱ्याला असेल. धावा झाल्या त्या 73 धावा आणि त्यामध्ये 2 फलंदाज बाद झाले आहेत. नवीन फलंदाज हर्ष माने, मॅन फ्रॉम लांजा रत्नागिरी. एक धाव. शेवटचा हाणामारीचा षटक असताना मात्र कुठेतरी धावा येताना पाहायला मिळत नाहीयेत. 3 चेंडूंचा खेळ आतापर्यंत झाला आणि 3 चेंडूवरती आता मात्र फक्त 2 धावा आल्यात आणि एक गडी बाद झालाय तो आदिष्टी बॉयज संघाचा. शेवटचा हाणामारीचा षटक असताना धावा होत नाहीयेत या संघाकडून. एकदा युसुफ मात्र चांगला पंच पाहायला मिळाला आणि या 4 शॉर्ट रन असेल. इथे कोणती धाव मिळणार नाही. समोरची लक्ष्मण रेषा आहे ती कुठेतरी पार केली फलंदाजाने आणि नक्कीच तरी कोणती धाव मिळाली नाही. जरी चौकार आला परंतु जी समोर लक्ष्मण रेषा आहे ती कुठेतरी पार केली आणि त्याचा परिणाम कोणती धाव या चेंडूवरती पाहायला मिळाली नाही. मात्र एक धाव. धावसंख्या होते ती 75 धावा, 2 गडी बाद 75. दरम्यान बाद होतोय. शेवटच्या षटकाचा विचार केला तर या षटकामध्ये फक्त 3 धावा आल्या. शेवटचं हाणामारीचं षटक असताना या षटकामध्ये फक्त 3 धावा आल्या. हॅलो, नक्कीच स्पर्धा संपन्न करत असताना लाख मोलाचं सहकार्य लागतं. तसेच निवंडी गावचे पोलीस पाटील नितीनजी मायगडी यांनी आमच्या मंडळासाठी 1001 रुपयाची देणगी स्वरूपामध्ये सहकार्य केलं गेलंय. त्यांचं आमच्या मंडळाकडून आभार असतील. धन्यवाद. डिस्प्ले तसेच अशोकजी लक्ष्मण माने यांच्याकडून देखील देणगी स्वरूपामध्ये 501 रुपयाचं धनराशी आले.
त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. हे मोलाचं सहकार्य शिवाय ही स्पर्धा संपन्न होऊ शकत नाहीये. सर्व देणगीदात्यांचे आमच्याकडून आभार असतील. तसेच या मैदानावरती आपण जे हे एंट्रीचे 2 गेट बघितले तर आमचे मित्र कार्तिक घाणेकर आणि प्रथमेश भुटे यांनी हे आमच्यापर्यंत सुपूर्द करून एक या मैदानाच्या दृष्टिकोनाने सजावटीसाठी आम्हाला उपलब्ध करून दिले. त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. धन्यवाद. हॅलो, धन्यवाद डीजे. दरम्यान सामन्याच्या दुसऱ्या डावाला प्रारंभ होईल. 76 धावांचा पाठलाग करायचा असताना सलामीची जोडी पाहायला मिळते ती शुभम सोनार, तर नॉन स्ट्राईक यांना पाहायला मिळतोय तो सयान. पाहूया 76 धावांचा पाठलाग कशा प्रकारे केला जातो. निर्धारित 5 षटकामध्ये 30 चेंडू आणि 76 धावा. विशाल तिर्लोटकर गोलंदाजीसाठी वैयक्तिक पहिलं षटक घेऊन विशाल तिर्लोटकर 76 धावांचा पाठलाग करायचा आहे. 5 षटकामध्ये 30 चेंडू आणि 76 धावांचा पाठलाग करायचा असताना सलामीची जोडी पाहायला मिळते आहे. शुभम सोनार आणि सयान पाहायला मिळतोय. पहिलं षटक घेऊन पंचांच्या उजव्या साईडनी गोलंदाजी करेल पंच पंकज खेऊर आणि प्रशांत भुते. पहिला चेंडू इथे. पहिला चेंडू वेगवान चेंडू होता. 22 स्वरूपात 1 धाव मिळते. या एका धावेने संघाच्या धावसंख्येचा इथे श्री गणेश होताना पाहायला मिळतोय तो प्रिन्स गणपती या संघाचा. वेगवान गोलंदाजी पाहायला मिळते ती या गोलंदाजाकडून. पुढचा चेंडू इथे मात्र कुठेतरी नो चेंडू पाहायला मिळतोय. अचूक टप्प्यावरती गोलंदाजी होता परंतु दक्ष असे पंच पाहायला मिळत आहेत ते आपल्याला. पंकज खेऊर आणि दंडित केलं इथे गोलंदाजाला. आलेली अतिरिक्त 1 धाव संघाच्या धावसंख्येत जोडली जाईल. धावसंख्या होते ती 2 धावा. विशाल पुढचा चेंडू. वाईट चेंडू दंडित केला जातोय. गोलंदाजाला ऑप्टिक सोडून जाणार चेंडू. पंच पंकज खेऊर वाईट घोषित करत असताना अतिरिक्त धाव. आता मात्र कुठेतरी खराब गोलंदाजी पाहायला मिळते. वेगावर स्वार होऊन गोलंदाजी करत असताना अचूक टप्प्यावरती अचूक लाईन लेंथ वरती गोलंदाजी करणे आवश्यकता असेल ती या गोलंदाजाला. स्पीड चांगला परंतु टप्पा अचूक असणे गरजेचं आहे. आता मात्र चांगला चेंडू ब्लॉक हॉलला टाकला होता. निर्धाव चेंडूची सांगता होते आहे. समोर शुभम सोनार सारखा फलंदाज उभा आहे. त्याला कितपत शांत ठेवेल हे पाहावं लागेल. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळाला. शुभमला वाटलं चेंडू कुठेतरी लेग स्ट्रिक सोडून जाईल परंतु चेंडू जाऊन पायावरती आदळला. आलेला निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. शुभम सारख्या फलंदाजाला पाहूया कितपत शांत ठेवेल हा गोलंदाज. पुढचा चेंडू. आता मात्र चांगल्या प्रकारे जजिंग पाहायला मिळतंय. लेग स्ट्रिक सोडून गेलेला चेंडू. वाईट चेंडू प्लस 22 अशा एकूण 2 धावा पाहायला मिळतात. बॅटने धावा येत नाहीत परंतु हा गोलंदाज अतिरिक्त धावा देऊन समोरच्या संघाची धावसंख्या वाढवताना पाहायला मिळतो. आता मात्र इथे यष्टीरक्षक चेंज केलाय ज्याने चांगली फलंदाजी केली होती. निशांत कसबेकर तो मात्र यष्टांच्या पाठीमागे असेल. मात्र पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. खरोखर सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. शुभम सोनार सारख्या फलंदाजाला इथे जागेवरती मी म्हणेन उभं करून ठेवलंय. आतापर्यंत 4 चेंडूंचा खेळ झाला परंतु बॅटने अजूनही 1 धाव मिळत नाहीये. इथे मात्र खरोखर चांगल्या प्रकारे जजिंग करताना पाहायला मिळतोय तो शुभम सोनार. आलेला हा वाईट चेंडू पाहायला मिळतोय. धावसंख्येचा विचार केला तर 6 धावा. पुढचा चेंडू. मात्र शुभम सोनारच्या बॅट मधून आलेली पहिली धाव आणि या एका धावेने शुभम सोनार आपलं इथे खातं खोलताना पाहायला मिळतोय. धावसंख्या होते ती 7 धावा. चांगली गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळते विशाल कडून. आता मात्र एक टॅप पाहायला मिळाला जातोय तो 2 धावेसाठी. दरम्यान षटकाची सांगता होते. पहिल्या षटकाके धावसंख्या धावपालकावरती बिनगडीबाद 9 धावा. 76 धावांचा पाठलाग करायचा. आता मात्र समीकरण असेल ते विजयाचं. 24 चेंडू आणि 67 धावा.
धन्यवाद डीजे. पाहूया या गोल्डन षटकासाठी कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जातो, कारण नक्कीच तरी हे षटक महत्वाचं आहे, कारण जेवढ्या धावा येतात तेवढ्या धावा दुप्पट होतात. जर विकेट गेली तर 5 धावा मायनस. पाहूया कोणाच्या हे फायद्याचा ठरतं हे षटक आणि कोणाला तोटा होतो या षटकामध्ये पाहायला मिळतोय. गोलंदाजासाठी आलाय तो मोईन आलाय, ज्याने चांगली फलंदाजी केली होती. तोच मोईन पाहायला मिळतोय. ते पहिला चेंडू खरोखर वेगवान चेंडू पाहायला मिळतोय. समोर सयान आहे. पाहूया चांगली गोलंदाजी पाहायला मिळते या गोल्डन षटकामध्ये. पहिला चेंडू निर्धाव पाहायला मिळाला. पुढचा चेंडू इथे मात्र पाहूया अपील होते पंचांकडे. पाहूया पंच आपला निर्णय. एक अपील झालंय. पाहूया पंच आपल्या जागी असतात. दोन्ही दक्ष असे पंच पाहायला मिळत आहेत. एक मोठं अपील पाहूया. आणि इथे बाद होतोय. फलंदाज बाद होतोय. गोल्डन षटक आणि धावा मात्र मायनस होतील. 5 धावा मायनस. नवीन फलंदाज वन डाऊनच्या स्वरूपात युसुफ मजगावकर, ज्याने गोलंदाजी चांगली केली होती, तोच युसुफ मजगावकर वन डाऊनच्या स्वरूपात पाहायला मिळतोय सयांची जागा घेण्यासाठी. पुढचा चेंडू आता मात्र इथे चांगला पंच पाहायला मिळतोय. 4+4 बोनस अशा एकूण 8 धावा पाहायला मिळतात या चेंडूवरती. आणि आपलं वैयक्तिक खातं खोलताना पाहायला मिळतो तो युसुफ मजगावकर. वेगवान चेंडू आता मात्र नो चेंडू पाहायला मिळतोय. युट्यूबच्या माध्यमातून जे प्रेक्षक आपल्या सोबत लाईव्ह जोडले गेले आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी असेल. चॅट बॉक्स मध्ये जाऊन या स्पर्धेविषयी एक चांगली कमेंट करायची आहे. नक्कीच तरी आपणही भाग्यवान विजेते होऊ शकता. प्रत्येक दिवसामध्ये 4 स्मार्टवॉच जिंकण्याची सुवर्ण संधी पाहायला मिळेल. वाईट प्लस 22 अशा एकूण 2 या 2 धावा नसून तर 4 धावा असतील. हॅलो, आपण ज्या युट्यूब लाईव्ह स्पर्धा पाहतो त्यासाठी आपल्याला सहकार्य केलेले अनिकेतजी सावंत यांनी मंचावरती यायचं. अनिकेतजी सावंत. पुन्हा एकदा वाईट चेंडू पाहायला मिळतो. आता मात्र कुठेतरी खराब गोलंदाजी पाहायला मिळते ती मोईन याच्याकडून. चांगली गोलंदाजी केली. पुन्हा एकदा वाईट. आता मात्र कुठेतरी आपली लाईन लेंथ विसरलेला दिसतोय हा गोलंदाज. धावसंख्या आहे ती 22 धावा. एक गडी बाद 76 धावांचा पाठलाग करायचा आहे. 3 चेंडूंचा खेळ आतापर्यंत झाला. अजूनही 3 चेंडू या गोल्डन षटकातील असतील. निर्धाव चेंडू. आता मात्र अचूक टप्प्यावरती गोलंदाजी केली. कुठेतरी वारंवार अतिरिक्त चेंडू हाताळले त्यानंतर मात्र आलेला हा निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय तो मोईन कडून. मात्र कुठेतरी नो चेंडू पाहायला मिळतोय. नो प्लस बोनस 1 अशा एकूण 2 धावा आता मात्र या चेंडूवरती पाहायला मिळते. वेगावर स्वार होऊन गोलंदाजी करत असताना अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करणं महत्वाचं असेल. आता मात्र ब्लॉक ऑलला टाकलेला चेंडू युसुफला शांत उभं केलं. जागेवरती आलेला निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. गोल्डन षटकातील हा शेवटचा चेंडू असेल. पाहूया. आता मात्र 4+4 अशा एकूण 8 धावा दरम्यान षटकाची सांगता होते. 2 षटक संपतात. 2 षटका अखेर धावफलकावरती धावा आहेत त्या 32 धावा. एक गडी बाद 32 धावा. 5 मायनस केलेल्या आहेत. 32 धावा. 5 मायनस धावा करून 32 धावा धावफलकावरती आहेत.
हॅलो, धन्यवाद डीजे. आपल्याला 15 मिनिटांमध्ये 4 षटक पूर्ण करायचे आहेत. दरम्यान खेळाडूंना बक्षीस मिळत असतात, परंतु जे प्रेक्षक ऑनलाईन युट्यूबच्या माध्यमातून आपल्यासोबत जोडले गेले त्यांच्यासाठी सुद्धा सुवर्ण संधी असेल बक्षीस जिंकण्याची. दररोज 4 स्मार्टवॉच आपल्याकडे आहेत. पाहूया आजचे 4 भाग्यवान विजेते कोणते असतील. दरम्यान सामन्याला सुरुवात होते. विशाल पहिला चेंडू इथे पंच करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय, ज्याने पहिलं षटक हाताळलं होतं विशाल. तोच पुन्हा एकदा तिसऱ्या षटकामध्ये पाहायला मिळतोय, ज्याने 9 धावा दिल्या होत्या. मात्र वाईट चेंडू पाहायला मिळतोय. अचूक टप्प्यावरती इथे गोलंदाजी होणं महत्वाचं आहे. धावसंख्येचा विचार केला तर 33 धावा, 76 धावांचा पाठलाग करायचा इथे फ्रेंड्स गणपतीबाई या संघाला. पुन्हा एकदा ब्लॉक ऑलला चेंडू. खरोखर सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. अक्षरशः मी म्हणेन तर शुभम सोनारला इथे जागेवरती उभं केलंय. मोठे फटके खेळण्यापासून शुभम सोनारला वंचित केलंय ते विशाल याने. पहिल्या षटकाचा विचार केला तर फक्त एकही चौकार पाहायला मिळाला नाही आहे तो अजूनपर्यंत. शुभम सोनारच्या बॅटमधून 8 चेंडू आतापर्यंत फेस केले आहेत. 8 चेंडूंवरती फक्त 3 धावेंवरती खेळतोय तो शुभम सोनार सारखा फलंदाज. पुढचा चेंडू आता मात्र यष्ट्या उद्ध्वस्त केलाय. यू मिस आय विल डेफिनेटली हिट. फर्निचर डिस्ट्रॉयड. दुसरा धक्का 33 या धावसंख्येवरती पाहायला मिळतोय. या सामन्यानंतर पहिला गिव्ह अवे काढला जाईल. या गिव्ह अवेचे आजचे स्पॉन्सर असतील जुई योगेश माने, त्यानंतर ऋत्विक योगेश सुर्वे, त्यानंतर सार्थक अनिल किरपण, आदित्य संजय नलावडे हे आजच्या स्मार्ट वॉचचे स्पॉन्सर असतील. पाहूया या दुसऱ्या रजनीतील पहिला विनर कोणता ठरतो, कोणता प्रेक्षक या स्मार्ट वॉचचा विनर होईल. चॅट बॉक्स मध्ये जाऊन या स्पर्धेविषयी एक चांगली कमेंट करायची आहे. आपण या लकी ड्रॉचे भाग्यवान विजेते होऊ शकता. नवीन फलंदाज वजात आलाय. पुढचा चेंडू विशालचा वजासाठी. आता मात्र पुन्हा एकदा यष्ट्या उद्ध्वस्त केल्यात. खरोखर सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती विशाल याच्याकडून, ज्याने पहिलं षटक हाताळलं होतं. त्या षटकामध्ये 9 धावा आल्या होत्या, परंतु बॅटच्या स्वरूपात फक्त 3 धावा त्या षटकामध्ये आल्या. तोच विशाल, त्याच्यावरती विश्वास दाखवला गेला तिसरा षटक हाताळण्यासाठी आणि त्या विश्वासाला सार्थ ठरतोय तो विशाल. हॅलो, गणपतीपुळे गावचे पोलीस पाटील विश्वनाथजी पाटील यांनी मंचावरती यायचं. विश्वनाथजी पाटील, गणपतीपुळे गावचे पोलीस पाटील मंगेशजी पवार यांनी देखील मंचावरती यायचंय. तसेच आमचे मित्र पत्रकार संजयजी रामने यांनी देखील मंचावरती यायचंय. दरम्यान षटकाची समाप्ती होते. 3 षटक संपतात. आदित्य दुर्गावे 3 षटकाखेर धाव फलकावरती धावा आहेत त्या 34. विजयासाठी 12 चेंडू 42 धावा, 12 चेंडू 10 चौकार. बॅटिंग पॉवर प्ले असेल, पाहूया या बॅटिंग पॉवर प्लेचा कितपत फायदा उठवला जातो. 12 चेंडू 42 धावा. बॅटिंग पॉवर प्ले असेल, वैयक्तिक पहिलं संघाडून 4थं आणि या सामन्याच्या निकालासाठी निर्णायक षटक घेऊन पाहायला मिळतोय तो निखिल सारंग. 12 चेंडू 42 धावा, म्हणजे 11 चौकार मारावे लागतील. पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती तर चौकार पाहायला मिळतोय युसुफ मजगावकर याच्या बॅट मधून, ज्याने गोलंदाजी खरोखर सुंदर केली होती. तोच युसुफ मजगावकर फलंदाजीमध्ये योगदान देताना पाहायला मिळतोय. निखिलच्या पहिल्या चेंडूवरती चौकार आला. पुन्हा एकदा बॅकफुट पंच पाहायला मिळतोय की ते कुठेतरी 2 धावा पाहायला मिळत आहेत. धावा होत आहेत त्या 40 धावा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा. आता मात्र ब्लॉक हॉलला टाकला चेंडू. चेंडू जातोय तो 1 धावेसाठी. धावा होत आहेत त्या
41 धावा, 76 धावांचा पाठलाग करायचा, चौथं षटक मार्ग असताना धावफलकावरती 41 धावा. पुढचा चेंडू, वेगवान चेंडू पाहायला मिळतोय, निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. पहिल्या 2 चेंडूवरती 6 धावा आल्या, त्यानंतर मात्र कुठेतरी शांत उभं केलं. 2 चेंडूवरती फक्त 1च धावा आले. निखिल पुढचा चेंडू, मात्र खरोखर एक सुंदर फटका, एक नेत्र दीपक फटका पाहायला मिळतो. चेंडू मात्र ब्लॉक हॉलला होता, त्याला मात्र पाठवले ते सीमारेषा पलीकडे. 4 धावेसाठी युसुफ मजगावकर. चांगली फलंदाजी पाहायला मिळते आहे. निखिल सारंग एक निर्णायक षटक हातात असताना त्याच्यावरती फटका मात्र कुठेतरी आपली लाईन लेंथ विसरलेला दिसतोय. हा गोलंदाज दंडित केलं जातंय. आलेली वाईट ची 1 धाव संघाच्या धावसंख्येत जोडली जाईल. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 46 या आकड्यावरती. 2 फलंदाज बाद झाला तरी 46 धावा. आणि इथे पाहूया धावबाद होऊ शकतो का, आणि इथे मात्र फलंदाज बाद होतोय. दरम्यान 4 षटकांचा खेळ समाप्त होतोय आणि 4 षटकाखेर धावफलकावरती 3 गडी बाद, 46 धावा. पाहूया शेवटच्या षटकामध्ये विजयासाठी आवश्यकता असेल ती 6 चेंडू 30 धावा. हॅलो, इथे गणपतीपुळे गावचे पोलीस पाटील विश्वनाथजी पाटील यांचा इथे सत्कार केला जातो. जयवंतजी आग्रे यांच्याकडून शाल, श्रीफल आणि बुके देऊन सत्कार करायचा. गणपतीपुळे गावचे पोलीस पाटील. 6 चेंडू विजयासाठी 30 धावांची आवश्यकता. यानंतर जयवंती गावचे पोलीस पाटील यांचा देखील शाल, श्रीफल आणि बुके देऊन सत्कार केला जातो. जयवंत जागरे यांच्याकडून हा सत्कार स्वीकारायचा. निवंडी गावचे पोलीस पाटील तसेच गणपतीपुळे गावचे पोलीस पाटील. चौकार पाहायला मिळतोय. पहिला चेंडू नो टाकला, त्याचा कुठेतरी जर चौकार आला असता नक्कीच सामना रोमहर्षक होऊ शकला असता, परंतु विजयासाठी आता मात्र 5 चेंडू 25 धावा. पुढचा चेंडू आणि इथे मात्र दक्ष असे पंच, नो चेंडू. विजयासाठी 5 चेंडू 20 धावा. 5 चेंडू 5 चौकार. आता मात्र 6 चेंडू. त्यानंतर जयवंत जागरे यांच्याकडून सत्कार केला जातो. निवंडी गावचे पोलीस पाटील नितीनजी माईगडे यांचा शाल, श्रीफळ आणि बुके देऊन. विजयासाठी 6 चेंडू 30 धावांची आवश्यकता होती. 1 चेंडू झाला आणि 1 चेंडूवरती आतापर्यंत 10 धावा इथे बहाल केल्या समोरच्या संघाला हर्षाने. तोच हर्ष पुढचा चेंडू असेल. इथे मात्र नो चेंडू समोर युसुफ मजगावकर सारखा फलंदाज असताना 6 चेंडूंवरती जरी 6 चेंडू सोडून दिले असते, 6 चेंडूंवरती 24 धावा होऊ शकल्या असत्या. जो दबाव कोणताही दबाव गोलंदाजावरती होता तो मात्र पुन्हा एकदा कुठेतरी वाढलेला दिसतोय. तो हर्षवरती शेवटचा निर्णायक षटक हर्षच्या हाती सोपवलंय, परंतु 1 चेंडू झाला आणि 1 चेंडूवरती 11 धावा दिल्यात. म्हणजे सामन्याचं गणित आता मात्र असेल ते 5 चेंडू 19 धावा. धावफलकावरती धावा आहेत त्या 57 धावा. पुढचा चेंडू आता मात्र वेगवान चेंडू, नक्कीच तरी कमबॅक केलाय इथे तो हर्षाने. आता मात्र 4 चेंडू 19 धावा. एखादा खराब चेंडू पुन्हा एकदा सामन्यामध्ये आणू शकेल तो फ्रेंड्स गणपती संघाला. पाहूया पुढचा चेंडू. इथे मात्र नो चेंडू पाहायला मिळतोय. खराब चेंडू तर आला होता परंतु सोडून दिला युसुफ याने. पुन्हा एकदा 4 चेंडू 18 धावा. 4 चेंडूंवरती जरी 4 चौकार आले तरी विजय होऊ शकतो आदिष्टी बॉयज संघ, परंतु एखादा खराब चेंडू पुन्हा एकदा सामन्यामध्ये आणेल तो फ्रेंड्स गणपती संघाला. नक्कीच या दुसऱ्या रजनीमध्ये प्रेक्षकांना एक रोमहर्षक सामना पाहायला मिळेल. आता मात्र इथे गोलंदाजाने फक्त चेंडू सोडून दिला. धावफलकावरती धावसंख्या आहे ती 62 धावा. 3 गडी बाद 62. विजयाचं समीकरण असेल ते 3 चेंडू 14 धावा. पाहूया हर्ष पुढचा चेंडू. 3 चेंडू 14 धावांची गरज असताना इथे सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते अमोल कळंबटे याच्याकडून. 4 धावा नक्कीच तरी आपल्या संघासाठी वाचवल्या. मात्र 2 चेंडूंचा खेळ बाकी असेल. 2 चेंडू आणि 14 धावा. हर्ष पुढचा चेंडू युसुफ साठी. निर्धाव चेंडू. आता मात्र विजयाच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळतोय तो आदिष्टी बॉयज हा संघ. पुढचा चेंडू असेल.
निर्धाव चेंडू दरम्यान षटक संपतय, सामना समाप्त होतोय, विजयी होतोय तो आदिष्टी बॉयज हा संघ. विजयी संघाचे अभिनंदन असेल, फ्रेंड गणपती संघाचे सुद्धा अभिनंदन असेल. चाकी फेरीतील सामने असता नक्कीच तरी संधी आपल्याला प्राप्त होईल. त्यानंतर होणारा सामना असेल सुकाई स्पोर्ट देवरुख वर्सेस आदिष्टी बॉईज. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी मैदानावरती यायचे. आजच्या रजनीतील तिन्ही संघांचा विचार केला तर आदिष्टी बॉईज या सामन्याचा सामनावीर ठरतोय तो विशाल. खरोखर सुंदर गोलंदाजी केली होती. 2 षटक 11 धावा आणि 3 गडी बाद केले ते विशाल याने खरोखर सुंदर गोलंदाजी केली. दरम्यान या सामन्याचा सामनावीर ठरतोय तो विश्वनाथ पाटील पोलीस पाटील यांच्या हस्ते ते सामनावीराचा पुरस्कार प्रदान केला जाईल. तो विशाल याला अमितजी गणवटकर यांच्याकडून हे सामनावीराचे पुरस्कार प्रत्येक सामन्यातील सामनावीराचा जो मान आहे ती जी ट्रॉफी आम्हाला दिली आहे ती संस्थान श्रीदेव गणपतीचे मुख्य पुजारी अमित गणवटकर यांच्याकडून ही ट्रॉफी देण्यात आली आहे. विश्वनाथ पाटील यांच्या हस्ते ते सन्मानित केलं जाईल. ते विशाल याला खरोखर सुंदर गोलंदाजी केली. 11 धावा देत 3 गडी बाद केले. हॅलो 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 धन्यवाद डीजे. या दुसऱ्या रजनीतील पहिला गिव्हअवे नक्कीच तरी आपल्या स्क्रीनवरती येईल. पाहूया कोणता भाग्यवान विजेता या स्मार्ट वॉचचा होतो. दुसऱ्या दिवसातील पहिला गिव्हअवे 10 9 8 7 6 5 4 3 2 1 आणि दुसऱ्या रजनीतील विनर आहे अमोल राऊत मॅन फ्रॉम मालगुंड. अमोल राऊत या दुसऱ्या रजनीतील पहिल्या स्मार्ट वॉचचा इथे भाग्यवान विजेता ठरतोय. हॅलो अमोल राऊत याची कमेंट आहे. या स्पर्धेतून शहरातील ग्रामीण भागातील खेळाडूंना आपला खेळ दाखवण्याची संधी म्हणजे जीपीएल ही स्पर्धा खेळाडूंना आपल्या खेळातून आपली ओळख करून देण्याची संधी म्हणजे जीपीएल. एक चांगली कमेंट या स्पर्धेविषयी पाहायला मिळाली ती अमोल याच्याकडून. अभिनंदन अमोल. हॅलो टॉस जिंकल्यानंतर सुखाई स्पोर्ट नादलच संघाकडून कर्णधार शदाब खळे टॉस जिंकण्यात आपण प्रथम काय स्वीकाराल आणि या स्पर्धेदरम्यान काय सांगाल. गेली
हे 5 वर्ष आपण या स्पर्धेमध्ये खेळताय त्याबद्दल. फिल्डिंग घेतलोय आम्ही आणि स्पर्धा एक नंबर आहे. फिल्डिंग घेतल्यानंतर किती धावांमध्ये रोकाल, कारण तो संघ एक पहिला सामना प्राथमिक फेरीचा जिंकून आलेला आहे, तर त्याबद्दल आपण सामना पाहिलाय, तर त्याबद्दल काय सांगाल? संघ चांगला आहे पण त्याला 60 पर्यंत रोखायचा प्रयत्न करू. धन्यवाद शदाब. यानंतर फिल्डिंग त्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले आपण. आता आपण पहिल्या फलंदाजी करणार आहे. पहिल्याही सामन्यात आपण प्रथम फलंदाजी केलीत, त्याप्रमाणे किती धावांपर्यंत आपण जाऊ शकाल आणि समोरच्या संघाला कोणत्या पद्धतीने आपण रणनीतीने हरवण्याचा प्रयत्न कराल? 60-65च्या स्कोर करायला प्रयत्न करू. धन्यवाद. 60 तर पहिल्या सामन्यात सुद्धा आपण 50 धावांचं टार्गेट दिलं होतं आणि आपण जवळजवळ 80 धावांपर्यंत 75 धावांपर्यंत पोहोचला होतात. अशी खरोखर चांगली फलंदाजी आपल्या मार्फत झाली होती, परंतु 60-65 धावा या मैदानावरती पाहिलं तर धावा जास्त होणं गरजेचं आहे आणि त्या धावा आपल्याकडून होत. पुन्हा दोन्ही संघांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि शदाब खले आपल्या संघाला आपल्याला विनंती करतो की आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. त्यानंतर ही स्पर्धा संपन्न करत असताना श्री जुगाई वॉश अँड शाहीन रत्नागिरी आदिनाथ जयवंत आग्रे यांच्याकडून रोख रक्कम स्वरूपामध्ये आपल्या मंडळाला सहकार्य केले गेले. त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील, कारण या सहकार्यामुळेच ही स्पर्धा आपण एवढी संपन्न करू शकतो. सहकार्यामुळेच. धन्यवाद. धन्यवाद डीजे. धन्यवाद. पंच सामना लवकर सुरुवात करायची. चला, टीम मीटिंग जास्त वेळ खर्च करायची नाही. सरपंच पुन्हा एकदा वेलकम बॅक. सरचं स्वागत आहे या क्रीडा नगरीमध्ये. आपण पाहतोय, बघतोय, ऐकतोय श्री चंडिका मित्रमंडळ गणपती मानेवाडी आयोजित GPL यानी की गणपती प्रीमियर लीग पर्व 6व आणि या 6व्या पर्वामध्ये आजची दुसऱ्या रजनीमध्ये तमाम मायबाप रसिकांचं या क्रीडा नगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे.